मल्हारगडला मी पहिले पण गेलो आहे. तर मल्हारगडला मी आज परत चाललेलो आहे खास व्लॉग बनवायला. तर मल्हारगडला तुम्ही जायचं प्लॅन करताय किंवा तुम्हाला मल्हारगडची माहिती हवी तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा. दिवे घाटातून आलात की भारत पेट्रोल पंप लागतो. भारत पेट्रोल पंप पासून तुम्हाला एक साधारण 500 मीटर पुढे आल्यावर इथे एक कमान लागते. त्या कमानेतून तुम्हाला आत जायचं आहे, लेफ्ट घ्यायचा आहे. तो टर्न मिस करू नका. लेफ्ट घेतल्यावर आपल्याला काळेवाडी गाव लागते. गावातून जाताना आपलं लक्ष वेधून घेते ते इथल्या घरांचे सुंदर कलरने रंगवलेल्या भिंती आणि स्वच्छ रोड. दिवसाला किती लोक येतात? रविवारी फुल गर्दी असते. हां, फुल रविवारी गर्दी असते. फुल हां, तुम्हाला सांगू आमचं आहे ना 13 ते 14,000 रुपये धंदा होतो. शनिवारी 4,500 आणि ह्या वेळेचं 2 तारीख शुक्रवार होता ना, 2 तारीख 3,700 झालं. गडाच्या पायथ्याच्या इथं पोहोचलेलो आहे. कार पार्क केलेली आहे आणि तुम्हाला दिसतोय गड. गडाच्या पायथ्याच्या इथे आलोय. कार जी आहे तिथे पार्क केली. एक 20 मिनिटाचा ट्रेक आहे आणि ही चढण एवढी करून आता तिथे जाऊ. या भुयार मार्गेतून आत आलं की बाली किल्ल्याचे मेन तट आहे आणि हे जो आहे हा बाहेरील तट म्हणजे मल्हारगड हा आकाराने त्रिकोणी आहे, पण आतील बाली किल्ला आहे जो त्याचे तट जो आहे तो आज चौकोनी आकाराचा आहे. आणि जो मेन बाली किल्ल्याचे तट आहेत त्याच्या बाहेर तुम्हाला एक विहीर आणि एक पाण्याचे टाके आहेत. थोडं पुढे आल्यावर इथे अजून एक बुरुज आहे. तुम्हाला भगवा दिसतोय. इथून तुम्ही त्या बुरुजापर्यंत जाऊ शकता.
महाराष्ट्राच्या सर्व किल्ल्यांमध्ये सर्वात शेवटी बांधला गेलेला म्हणून मल्हारगड प्रसिद्ध आहे. पुणे जिल्ह्याच्या दक्षिणेकडे वेल्हे तालुक्यातून सह्याद्रीच्या मूळ रांगेचे 2 फाटे फुटतात. एक डोंगर रांगेवर रायगड आणि तोरण आहे, तर दुसरी डोंगर रांग ही पूर्व पश्चिम पसरली आहे. याच डोंगर रांगेला भुलेश्वर रांग म्हणतात. पुरंदर, वज्रगड, मल्हारगड आणि सिंहगड हे किल्ले याच डोंगर रांगेवर येतात. पुण्याहून सासवडला जाणाऱ्या दिवे घाटावर लक्ष ठेवण्यासाठी मल्हारगडची निर्मिती केली. या गडाची निर्मिती 1757 ते 1760 या काळातील आहे. फायनली आपण पोचलेलो आहे महादरवाजाच्या इथे. महादरवाजाच्या इथून आपण आता आत जाणार आहोत. बालेकिल्ल्याच्या महाद्वारातून आत आल्या आल्या आपल्याला दिसतात सुंदर या गडाचे प्रसिद्ध 2 मंदिर. एक आहे महादेवाचे मंदिर आणि जे दुसरे इथे दिसतंय ते आहे खंडोबाचे मंदिर. बालेकिल्ल्याच्या महाद्वारातून आत आल्या आल्या तुम्हाला 2 मंदिर लागतात. जे मोठं मंदिर आहे ते महादेवाचं आणि जे छोटं मंदिर आहे ते खंडोबाचे मंदिर आहे. तर चला दर्शन घेऊया देवाचे आणि बघूया मंदिर. या किल्ल्याची निर्मिती पेशव्यांचे सरदार भीमराव पानसे यांनी केली. भीमराव पानसे हे पेशव्यांचे तोफखान्याचे प्रमुख होते. भीमराव पानसेंचा या किल्ल्याच्या पायथ्यापाशी असणाऱ्या सोनोरी गावापाशी एक चिरेबंदी वाडा देखील आहे. मंदिरापासून थोडं पुढे आल्यावर इथे तुम्हाला वाड्याचे अवशेष दिसतील. या वाड्याच्या अवशेषच्या इथून बालेकिल्ल्याच्या बाहेर जाणार, तिथं पाण्याचे टाकेत ते बघणार आणि भुयार मार्गेतून परत एक्झिट करणार. बालेकिल्ल्याच्या तटबंदीच्या बाहेर आलो आहे आम्ही आता.
आणि इथे तुम्ही बघताल तर एक पाण्याचे चौकोनी टाके आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ इथेच थांबवतो. बाय बाय.